हांव शोभा पाडगांवकर सारस्वत विद्यालयांत शिकयतां। तुमकां सगळ्यांकूच खबर आसतली की 22 तारखेक अयोध्येक श्रीरामाची प्राण प्रतिश्ठापना सुवाळो मोठ्या उमेदीन साजरो करपाचो आसा। त्या निमित्यान तर आमी आमच्या शाळेन सगळ्या शिक्षकांनी प्रत्येक वर्गान दुसरे दुसरे कार्यावळी आयोजीत केल्यो। कोणे रामाची रांगोळी काडून शिकयली, तर कोणे राम रक्षा स्तोत्र म्हणून घेतले, थोड्यांनी रामाची गाणी शिकयली आणि आमी एक मागीर मिरवणूक काडली। तातूंत आमच्या पालकांनी म्हणजे भुरग्यांच्या आवय बापायन व्हडलो वांटो घेतलो। तो म्हळ्यार तांकां वेगवेगळी वेशभूषा करून तांणी सकाळ फुडें तांकां भुरग्यांक शाळेन हाडली। कोणे हनुमान जालो, कोण वानर जाले, तर कोण राम लक्ष्मण हनुमान अशी वेगवेगळी वेशभूषा करून आमी एक छोटीशी शाळेच्या परिसरांत मिरवणूक काडली आणि सगळे शाळेचो परिसर श्रीरामाच्या जयघोशान धुमधुमून उडयलो। श्रीरामाचा प्राण प्रतिष्ठा सोहळा डोळे धरून पाहू। श्रीरामाचा प्राण प्रतिष्ठा सोहळा डोळे धरून पाहू। जय श्रीराम जय जय राम, जय श्रीराम जय जय राम, जय श्रीराम जय जय नगरीला सारस्वत शाळेची मुले चालली अयोध्या नगरीला। मंगलदिनी या श्रीरामाच्या प्राण प्रतिष्ठेला, मंगलदिनी या श्रीरामाच्या प्राण प्रतिष्ठाला। जय श्रीराम जय श्रीराम, जय जय राम जय श्रीराम। राम मंदिराची वाट पाहुनी डोळे आमचे थकले, राम मंदिराची वाट पाहुनी डोळे आमचे थकले। वाढता वाढता वय वाढुनी म्हातारे आम्ही झाले, वाढता वाढता वय वाढुनी म्हातारे आम्ही झाले। जय श्रीराम जय जय राम, जय श्रीराम जय श्रीराम। आनंद उत्सव साजरा करण्याची वेळ आता आली, आनंद उत्सव साजरा करण्याची वेळ आता झाली। हर्ष वाढता वाढता वय वाढुनी म्हातारे आम्ही झाले। जय श्रीराम जय जय राम, जय श्रीराम जय श्रीराम। आनंद उत्सव साजरा करण्याची वेळ आता आली, आनंद उत्सव साजरा करण्याची वेळ आता झाली। हर्षभरीत होऊन सारी नगरी आनंदली, हर्षभरीत होऊन सारी आनंद नगरी आनंदली। जय श्रीराम जय जय राम, जय श्रीराम जय जय राम। चला चला रे लवकर आम्ही अयोध्येला जाऊ। जय श्रीराम जय श्रीराम। जय श्रीराम जय श्रीराम। Subscribe Prudent Social Media channel and press bell icon for latest notifications.